चिपळूण तालुक्यातील ओंबळी येथील निलिमा चव्हाण हिचा घातपात नसल्याची प्राथमिक माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी दिली असतानाच आता आणखी एक नवीन माहिती समोर आली आहे। यामुळे या प्रकरणात नवा ट्विस्ट निर्माण होण्याची शक्यता आता वर्तवली जाते। निलिमा चव्हाण हिच्या मृत्यू प्रकरणी घातपात झाल्याबाबतचा कोणताही पुरावा मिळाला नसल्याचं पोलिसांनी सांगितलं, परंतु हे प्रकरण आता वेगळ्या वळणावरती आहे। निलिमा चव्हाण हिच्या मृत्यूनंतर अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत, मात्र तिच्या मृत्यूचं कारण अजूनही स्पष्ट होण्यासाठी पोलिसांना विसेरा अहवालाची प्रतीक्षा होती। मात्र हा अहवाल आता पोलिसांना प्राप्त झालाय। हा अहवाल शुक्रवारी पोलिसांना प्राप्त झाला। या अहवालानुसार तिच्या शरीरातील कोणतंही विषारी द्रव्य नसल्याचं स्पष्ट झालंय। दापोली येथील एका बँकेत कामाला असणारी निलिमा ओंबळी येथील आपल्या गावी जाण्यासाठी 29 जुलै रोजी निघाली होती। मात्र तिचा 1 ऑगस्ट रोजी दाभोळ खाडीमध्ये मृतदेह आढळल्यानं खळबळ उडालेली होती। यानंतर तिच्या मृत्यूबाबत अनेक तर्कवितर्क लढवले जात होते। मात्र पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी पत्रकार परिषद घेऊन प्राथमिक तपासानुसार तिचा घातपात नसल्याचं स्पष्ट केलंय। तपासात त्यांनी 104 साक्षीदार देखील तपासल्याचं सांगितलंय। याचवेळी विसेरा अहवालानुसार सर्व चित्र स्पष्ट होईल असंही त्यांनी सांगितलंय। त्यामुळे पोलिसांना विसेरा अहवालाची प्रतीक्षा होती। हा अहवाल तातडीने मिळावा अशी विनंती देखील पोलिसांनी केलेली होती। मात्र हा विसेरा अहवाल आता पोलिसांना मिळालेला आहे। आता ह्या अहवालानंतर नेमकं काय माहिती समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे।